सर्वांना नमस्कार. मित्र हो, फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम ऑन SPSS इन मराठी लँग्वेज मातृभाषेतून घेतल्या जाणाऱ्या या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या 5व्या दिवशी मी डॉक्टर सरदार पाटील पुनश्च एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत डॉक्टर सुकुमार राजगुरू सर, डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक्स, शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर हे आहेत आणि सर सातत्याने SPSS मध्ये काम करत आहेत. आज एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे असं मी म्हणेल, ज्यांना या क्षेत्रातील कार्याचा एक प्रॅक्टिकल अनुभव आहे. त्यांना ऐकण्यापूर्वी मी आमच्या महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर तांबे मॅडम यांना विनंती करतो की सुकुमार राजगुरू सर यांची अतिशय थोडक्यात ओळख करून द्यावी. प्लीज. धन्यवाद सर. आदरणीय डॉक्टर सरदार पाटील सर, आजचे व्याख्याते मिस्टर सुकुमार राजगुरू सर, तसेच जमलेले विद्यार्थी व संशोधक वर्ग सर्वांना नमस्कार. मिस्टर सुकुमार विठ्ठल राजगुरू हे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे स्टॅटिस्टिक डिपार्टमेंटमध्ये सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहेत. सरांनी नेट JRF क्वालिफाईड आहेत. तसेच 2013ला त्यांनी सेट क्वालिफाय केली व एकूण 10 वर्ष शिक्षण क्षेत्रात ते कार्यरत आहेत. एकूण 2 नॅशनल कॉन्फरन्समध्ये त्यांनी पेपर प्रेझेंट केलेले आहे. तर एकूण 18 वेळा वेगवेगळ्या विषयावर व्याख्याते म्हणून गेलेले आहेत. तसेच 12 वेगवेगळ्या अकॅडमिक इव्हेंट्समध्ये सरांनी आपला सहभाग नोंदवला आहे. एकूण 6 सेमिनार आणि कार्यशाळा त्यांनी स्वतः ऑर्गनाईज केलेल्या आहेत. तर काही कार्यशाळेचे कोऑर्डिनेटर म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि सरांचा जर एक्सपर्ट एरिया, इंटरेस्ट एरिया पाहिला तर त्यात SPSS आहे. त्यामुळे आपल्याला त्यांच्या ज्ञानाचा पुरेपूर फायदा इथे होणार आहे, यात काही शंका नाही. तर सर, आपण आजचं सेशन इथे सुरू करायला काही हरकत नाही सर. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. मी सर्वप्रथम सरदार पाटलांचं आभारी आहे की त्यांनी मला या पर्टिक्युलर फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये लेक्चर देण्यासाठी इन्व्हिटेशन दिलं. तसं पाहायला गेलं तर सध्या आमचा असा पीक पिरियड आहे की परीक्षा जवळ आल्या आहेत, पण तरीही सरांनी विनंती केली की सर घ्या म्हणून. आणि आपले जर एक्सपर्टाईज एखाद्यामध्ये असेल आणि आपल्याला ते सांगता आलं दुसऱ्याला तर ते चांगली गोष्ट असते. म्हणून मी ठीक आहे म्हटलं घेतो. आणि सरांच्या त्याला जास्त अडेवेडे न देता लगेच मी होकार दिला. पुन्हा एकदा सरांचे आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित करून मला तिथे इन्व्हिटेशन दिलं त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि आपल्या कार्यशाळेला सुरुवात करतो. सरांनी मला कार्यशाळेचं स्वरूप सांगितलं की बरेचसे पार्ट आहेत की जे पार्ट कव्हर झाले आहेत आणि मला जो पार्ट अलोकेट केलेला आहे तो म्हणजे रिग्रेशन अनालिसिस. आणि रिग्रेशन अनालिसिस हा पार्ट शिकवत असताना बऱ्याचशा गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवात फक्त मी तुमच्याकडून अपेक्षित आहे मला की तुम्हाला रिग्रेशन अनालिसिस बद्दल किंवा कोरिलेशन अनालिसिस बद्दल किंवा स्टॅटिस्टिकल अनालिसिस, एनी टाइप ऑफ स्टॅटिस्टिकल अनालिसिस बद्दल काही माहिती आहे की जेणेकरून मला पुढे जाता येईल. एका दुसरं जरी मला सांगितलं तुम्ही बोलला तरी काय हरकत नाही. पार्टिसिपंट कडून उत्तर अपेक्षित आहे. हरी अप. नमस्कार सर. नमस्कार सर, आतापर्यंत आम्ही बेसिक तर शिकलोच आहोत. व्हेरिएबल व्ह्यू, डेटा व्ह्यू वगैरे सगळं शिकलो आहोत. मीन, मोड, मेडियन्स, स्क्यूनेस, कुर्टोसिस, स्टँडर्ड डेव्हिएशन. त्याच्यानंतर परवाचं आपलं एक लेक्चर झालं टाइम सिरीज अनालिसिस वरती एक झालं. त्याच्यानंतर अजून सरांनी एक SPSS वर नव्हतं म्हणा, परंतु तरी पण त्यांनी सॅटिस्फॅक्शन इंडेक्स वगैरे जो होता तो शिकवला. म्हणजे आतापर्यंत बऱ्यापैकी आमचं बेसिक ज्ञान तर कम्प्लीट आहे त्याच्यामध्ये SPSS मध्ये. आणि पहिल्या दिवशी सरांनी
सरदार पाटील सरांनी पण छानपैकी पहिल्या दिवशी जे बेसिक जे होतं ते पण शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बेसिक पार्ट कव्हर आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक. ओके. मी थोडस सुरुवात करतो. मी घेत असताना मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेचा वापर करणार. त्याचं कारण आहे की स्टॅटिस्टिक्स विदाउट इंग्लिश शिकवणं तसं खूप अवघड आहे. त्यामुळं इंग्लिश आणि मराठी या दोन्हीचाही वापर करेन आणि पुढे जाईन. स्टॅटिस्टिक्स मध्ये मी शेअर करतो स्क्रीन. हॅलो. हा, होय, जरा लेक्चर चालू केले. आता लेक्चर चालू केले, मी फोन करतो. स्क्रीन दिसते ना सगळ्यांना? येस सर, येस सर. ओके. स्टॅटिस्टिक्स हा विषय असा आहे की जो सर्व विषयामध्ये ऍप्लिकेशन त्याचा आहे. आणि ऍप्लिकेशन इन द सेन्स दॅट तुमच्याकडे फक्त डेटा असतो. मी आता एक व्हेरिएबलच्या भाषेमध्ये बोलतोय. सपोज आय हॅव some kind of data, so many variables are there, assuming that x1 x2 ... xn असे माझ्याकडे वेगळे व्हेरिएबल्स आहेत. आणि हे व्हेरिएबल्स आहेत. फॉर एक्झाम्पल x1 म्हणजे माझ्याकडे काय आहे तर मार्क्स. आता या केसमध्ये मी विचार करतो मार्क्स इज अन व्हेरिएबल. मार्क्स हा व्हेरिएबल आहे. हा जर माझ्याकडे एक व्हेरिएबल असेल मार्क्स नावाचा, तर या मार्क्स नावाच्या व्हेरिएबलचं अनालिसिस करायचे कसं? हाऊ टू अनालाइज द डेटा. हा एक्स नावाचा एकच व्हेरिएबल माझ्याकडे आहे x1, आणि याचं माझ्याकडे अनालिसिस करा. आय वॉन्ट टू अनालाइज द डेटा दिस व्हेरिएबल. तर एक गोष्ट करू शकतो या एक्स नावाच्या व्हेरिएबल मधून, म्हणजे x1 नावाच्या व्हेरिएबल पासून, अज्युम दॅट दिस विल बी ए मार्क्स. आणि मार्क्स अनालिसिस करणार म्हणजे काय तर तुम्ही समरी स्टॅटिस्टिक काढणार, मिनिमम काढणार, मॅक्सिमम काढणार, ऍव्हरेज काढणार, त्याच्यानंतर मीडियन काढू शकतो की काय आहे नक्की मीडियन. आणि हे झालं तुमचं युनिट अनालिसिस. म्हणजे मिनिमम मार्क काय असतील, मॅक्सिमम मार्क काय असतील, त्याचा ऍव्हरेज काय आहे, मीडियन काय आहे. आणि याच्यासोबत आणखी एक गोष्ट बघितली जाते, त्याला म्हटलं जातं द डिस्पर्शन. आणखी एक गोष्ट बघितली डिस्पर्शन. डिस्पर्शन मध्ये एक चांगलं मेजर बघितलं जातं, त्याला म्हटलं जातं स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे वी आर वर्किंग ऑन टिल डेट ऍव्हरेज अँड स्टँडर्ड डेव्हिएशन. ह्या दोन गोष्टीवरती आपण आतापर्यंत बऱ्यापैकी भर देतो. म्हणजे एक व्हेरिएबल माझ्याकडे असेल तर एका व्हेरिएबलचा अनालिसिस करण्यासाठी पहिली गोष्ट काय करत असतो आपण तर समरी स्टॅटिस्टिक काढत असतो. समरीमध्ये मी आता ज्या गोष्टी सांगितल्या, मीन आलं, मॅक्सिमम आलं, ऍव्हरेज आलं, मीडियन आलं, मॅक्सिमम स्टँडर्ड डेव्हिएशन आलं, त्याची रेंज काय आली, या गोष्टी तिथे येतील. दुसरी गोष्ट म्हणजे व्हिज्युअलाइज दिस x1, मार्क्सचा डेटा व्हिज्युअलाइज करा. व्हिज्युअलायझेशन, डेटा व्हिज्युअलाइज करायचा आहे. व्हिज्युअलाइज करायचं म्हणजे काय तर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन, त्याचं ग्राफिक्स काढायचं आहे. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन करा. म्हणजे x1 आता जर मी बघितलं मार्क्स हा माझा व्हेरिएबल हा कंटिन्युअस टाईप व्हेरिएबल होता, म्हणून मी या ठिकाणी हिस्टोग्राम नावाचं एक टूल आहे की हिस्टोग्राम काढू शकतो. आणि हिस्टोग्राम काढल्यानंतर लक्षात येऊन जाईल की द बिहेवियर ऑफ दिस डेटा, ह्या डेटाचं बिहेवियर नक्की कसं आहे हिस्टोग्रामनं सांगितलं जातं. तिसरी गोष्ट काय करू शकतो तर ग्राफिकल टूल मध्येच आणखी एक टूल माझ्याकडे आहे, ते टूल आहे बॉक्स प्लॉट. बॉक्स प्लॉट, हे बॉक्स प्लॉट सुद्धा दिस रिप्रेझेंट ए 5 पॉइंट समरी. दिस रिप्रेझेंट ए 5 पॉइंट समरी. आणि 5 पॉइंट समरी हे बॉक्स प्लॉटने सांगितलं जातं. एक व्हेरिएबल असेल तर समरी स्टॅटिस्टिक काढला, त्याचं व्हिज्युअलायझेशन केलं, त्याच्या पुढे जाऊन बॉक्स प्लॉट काढला, हिस्टोग्राम काढला, आणि त्या डेटामध्ये नक्की काय आहे हे सिंगल पॉइंट न तो आपण रिप्रेझेंटेशन करत गेलो. आता माझ्याकडे एक पॉइंट नाहीये, तर माझ्याकडे भरपूर डेटा सेट अवेलेबल आहेत. डेटा सेट मध्ये माझ्याकडे एकापेक्षा जास्त व्हेरिएबल आहेत. तर अजून दॅट पहिला व्हेरिएबल मी म्हणतोय की माझ्या डेटा सेट मध्ये आणखी एक व्हेरिएबल आहे, x1 नावाचा एक व्हेरिएबल आहे, x2 नावाचा एक व्हेरिएबल आहे. x1 नावाचा व्हेरिएबल हा कंटिन्युअस आहे आणि x2 नावाचा व्हेरिएबल हा कॅटेगरिकल आहे.
category. For example, the x1 is marks and x2 is gender. x1 is marks and x2 is gender. Then objective is changed. Objective काय असू शकतं अशा केसमध्ये? युनिव्हेरिएट अनालिसिस x1 चं केलं, युनिव्हेरिएट अनालिसिस x2 चं केलं. आता x2 माझा जेंडर हा व्हेरिएबल असेल तर या केसमध्ये मी मीन काढू शकतो का जेंडरचं? कोण सांगेल का माझं मला? नाही सर, जेंडरचा आपण कॅटेगरिकल व्हेरिएबलचा नाही, जेंडरचा तरी नाही काढू शकत. म्हणजे फक्त कंटिन्युअस व्हेरिएबल असेल त्याच केसमध्ये तुम्हाला मीन काढता येईल. तिसरी एक गोष्ट येते तुमच्याकडे, म्हणजे व्हेरिएबल टाईप ऑलरेडी तुम्ही शिकलेला आहात. मी त्यात आणखी एक गोष्ट फक्त चेंज करतो. डेटा इज टाइप ऑफ ऑर्डिनल, nominal, and I will say that it will be a continuous type data. It will be a continuous type data. जर डेटा ऑर्डिनल असेल तिथं ऑर्डर महत्वाची असते. ऑर्डर महत्वाची असेल तर कोणते समरी स्टॅटिस्टिक काढू शकतो आपण इथं? डेटा जर ऑर्डिनल असेल तर याच्यामध्ये समरी स्टॅटिस्टिक्स म्हणून काय देता येईल आपल्याला? Whether mean is appropriate measure when the data is ordinal, whether median is appropriate measure when data is ordinal, आणि डेटा ऑर्डिनल असेल तर appropriate measure काय येईल? तर सगळ्यात महत्वाचं असतं की ऑर्डिनल डेटा असेल आणि तुमच्याकडे स्मॉल अमाऊंट ऑफ डेटा असेल, जास्त नाही डेटा कमी आहे, तर अशा केसमध्ये मी मीन हे मेजर वापरू शकत नाही. त्याच्याऐवजी जे मेजर वापरलं जातं त्या मेजरला काय म्हटलं जातं? मीडियन. सिमिलरली डेटा जर नॉमिनल असेल तर मीडियन वगैरे ह्या गोष्टी चालत नाहीत. दिस मेजर्स आर नॉट व्हॅलिड. आणि या केसमध्ये फक्त एकच मेजर वापरलं जातं, ते म्हणजे पर्सेंटेज नावाचं मेजर वापरलं जातं. त्याचं फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन काढलं जातं. हाऊ मेनी टाइम्स मेल अकर्स, हाऊ मेनी टाइम फिमेल अकर्स, अँड पर्सेंटेज ऑफ मेल अँड पर्सेंटेज ऑफ फिमेल्स, एवढं एकच मेजर या केसमध्ये वापरलं जातं. मग आता माझ्याकडे दोन आहेत व्हेरिएबल. द व्हेरिएबल 1, आय विल से दॅट व्हेरिएबल 1 इज ए कंटिन्युअस व्हेरिएबल and variable second is a categorical variable. सेकंड व्हेरिएबल माझा कॅटेगरिकल आहे. तर काय करा, तर फॉर इच कॅटेगरी, या केसमध्ये जेंडर असेल तर फॉर इच जेंडर, फॉर मेल ऑब्टेन द समरी स्टॅटिस्टिक फॉर x1 and for female obtain the summary statistics for x1. मेलचं सेपरेट अनालिसिस करा, फिमेलचं सेपरेट अनालिसिस करा. कंपेअर धिस अनालिसिस ऑफ मेल आणि फिमेल, कंपॅरिझन करून घ्या. आणि अशा केसमध्ये असतील तर तुम्ही काय करू शकता, तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेपरेट अनालिसिस करा प्रत्येक व्हेरिएबलचं आणि कॅटेगरीनुसार कंटिन्युअस व्हेरिएबलचं अनालिसिस करून घ्या. अशा पद्धतीनं दोन व्हेरिएबल माझ्याकडे असतील तर दोन व्हेरिएबलचं अनालिसिस केलं जातं. देन हाऊ टू मेजर द असोसिएशन, म्हणून मी सांगितलं तुम्हाला की मी कोरिलेशन कडे जाणार आहे. कोरिलेशन कन्सेप्ट काय आहे? द कोरिलेशन, सपोज वी हॅव ए टू व्हेरिएबल्स x and y, then the correlation between x and y is nothing but a association between x and y. मी इथं असोसिएशन हा शब्द वापरलाय. असोसिएशनचा अर्थ ज्यावेळेस मी असोसिएशन म्हणतो ते असोसिएशन दोन्ही केसमध्ये वापरू शकतो तुम्ही. म्हणजे काय, x आणि y हे दोन्ही व्हेरिएबल हे कॅटेगरिकल आहेत. दोन्ही व्हेरिएबल कॅटेगरिकल आहेत. एक व्हेरिएबल माझा कॅटेगरिकल आहे, एक व्हेरिएबल कंटिन्युअस आहे आणि दुसरा व्हेरिएबल कॅटेगरिकल आहे. आणि तिसरी केस म्हणजे दोन्ही व्हेरिएबल माझे कंटिन्युअस आहेत. दोन्ही व्हेरिएबल कंटिन्युअस असतील अशा केसमध्ये एक सिंपल वर्ड वापरला जातो म्हणजे असोसिएशन. असोसिएशन बिटवीन टू व्हेरिएबल्स, असोसिएशन बिटवीन टू व्हेरिएबल्स, दिस विल बी अंडर द कोरिलेशन. कोरिलेशनच्या टायटलच्या अंदर येतं. आणि मग काय नक्की आहे असोसिएशन म्हणजे? मी शॉर्ट पुढे जातो. द कोरिलेशन मध्ये दोन गोष्टी बघितल्या जातात. टू गेट अन आयडिया ऑफ स्टॅटिस्टिकल रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स. दोन व्हेरिएबल मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन व्हेरिएबल असतील, दोन्ही कंटिन्युअस असू शकतील. एक कंटिन्युअस एक डिस्क्रीट असेल, दोन्ही डिस्क्रीट असू शकतील. अशा केसमध्ये काय बघणार तुम्ही, या गोष्टी महत्वाच्या आहेत. अंडरस्टँड द मिनिंग ऑफ कोरिलेशन बिटवीन टू मेजरेबल व्हेरिएबल्स. अंडरस्टँड द मिनिंग ऑफ कोरिलेशन बिटवीन टू ऍट्रिब्यूट्स.
And how to obtain the correlation? मी बघितलं, सपोज द डेटा कंटेन द 5 व्हेरिएबल्स. या केसमध्ये मी 5 व्हेरिएबल घेतो. द व्हेरिएबल 1 इज हाईट, द व्हेरिएबल 2 इज एज, देन द हिमोग्लोबिन, and last one is BMI. Last one is BMI. आणि यांच्यामध्ये काय रिलेशन आहे? वेदर देयर एक्झिस्ट एक रिलेशनशिप बिटवीन द हाईट अँड वेट, देयर एक्झिस्ट लिनियर रिलेशनशिप बिटवीन द एज अँड द ब्लड प्रेशर, द रिलेशनशिप बिटवीन एज अँड द हिमोग्लोबिन लेवल, रिलेशनशिप बिटवीन एज अँड द बेबी BMI अँड मदर BMI अँड बेबी वेट, मदर BMI अँड बेबी वेट. आता या केसमध्ये हाईट आणि वेट दोन्ही कंटिन्युअस व्हेरिएबल आहेत. एज आणि सिस्टोलिक ब्लड प्रेशर दोन्ही कंटिन्युअस व्हेरिएबल आहे. एज आणि हिमोग्लोबिन हे पण दोन्ही कंटिन्युअस व्हेरिएबल आहेत. BMI अँड बेबी वेट इज ऑल्सो एक कंटिन्युअस व्हेरिएबल. हे दोन्ही कंटिन्युअस व्हेरिएबल आहेत आणि त्यांच्यामध्ये काय रिलेशनशिप आहे का हे बघायचं असेल तर कोरिलेशन हा कन्सेप्ट वापरला जातो किंवा कोरिलेशन अनालिसिस केलं जातं. आता कोणतरी म्हणलं कोरिलेशन म्हणजे नक्की काय, तर मी कोरिलेशन म्हणजे एक गोष्ट म्हणतो, दिस विल बी ए लिनियर रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स. लिनियर रिलेशनशिप बघितलं जातं आणि जो टेस्ट स्टॅटिस्टिक्स डिफाईन केला असेल आर इज नथिंग बट ए लिनियर रिलेशनशिप बिटवीन. आता रिलेशन दोन व्हेरिएबल मध्ये आहे, ते प्रत्येक वेळी रिलेशनशिप लिनियरच असायला पाहिजे असं काही नाहीये. रिलेशन मे बी लिनियर. फॉर एक्झाम्पल, suppose if you have two variables, if the data line along this line, जर डेटा पॉइंट माझे ह्या लाईनला अलॉंग असतील तर दिस विल बी लिनियर रिलेशनशिप. आणि समजा माझ्याकडे दोन व्हेरिएबल आहेत, व्हेरिएबल 1 आणि व्हेरिएबल 2, अँड द डेटा पॉइंट्स आर लाईक दॅट. दिस रिलेशनशिप इज नॉट ए लिनियर रिलेशनशिप, दिस इज ए क्वाड्रॅटिक रिलेशनशिप. आणि प्रत्येक वेळी क्वाड्रॅटिक असेल असं काही पण नाहीये. मे बी देर इज एक्सपोनेन्शियल रिलेशनशिप पण तिथे येऊ शकते. रिलेशनशिप वेगळ्या पद्धतीचे रिलेशनशिप असतील, पण द कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट असं जर रिलेशनशिप असेल तर त्याला एक्सपोनेन्शियल रिलेशनशिप म्हटलं जातं. पण आतापर्यंत जे आपण शिकलो किंवा शिकतो त्या गोष्टी काय बघितल्या जातात, वी हॅव डिस्कसिंग ओनली द लिनियर रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स. दोन व्हेरिएबल मधून लिनियर रिलेशनशिप बघितलं जातं. कोरिलेशन इज स्टॅटिस्टिकल मेजर दॅट इंडिकेट द एक्सटेंट टू विच those variables are म्हणजे लिनियरली रिलेटेड इच अदर आर नॉट, अशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं जातं. स्कॅटर डायग्राम लिनियर रिलेशनशिप कसं बघणार, तर एक म्हणजे स्कॅटर डायग्राम आहे, दुसरं कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट आणि तिसरा स्पियरमन रँक कोरिलेशन कोएफिशियंट. धिस टूल्स, हे जे टूल्स आहेत हे टूल फक्त डेटा हा कंटिन्युअस टाइप असेल तरच वापरलं जातं. डेटा म्हणजे meaning is that two variable x and y must be continuous. If they are not continuous, then these tools are failed. हे फेल ठरतात, हे टूल वापरून चालणार नाहीयेत. त्यामुळं जे कोरिलेशन अनालिसिस आहे ते कोरिलेशन अनालिसिस करत असताना डेटा कंटिन्युअस असणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे जाऊन स्कॅटर डायग्राम म्हणजे काय, तर ते ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. आणि काय केलं जातं, एक्स ऍक्सिसला एक्स, वाय ऍक्सिसला वाय, आणि अशा पद्धतीने डेटा स्कॅटर प्लॉट काढला जातात. डिफरंट टाइप्स मी वेगळे घेतलेले आहेत. आता पहिली जी गोष्ट आहे, पहिल्या गोष्टमध्ये असं कुठेही दिसत नाही ऍज एक्स इन्क्रीजेस वाय ऑल्सो इन्क्रीजेस और एक्स डिक्रीजेस वाय ऑल्सो डिक्रीजेस, कुठे दिसत नाही आपल्याला. meaning is that there is no any association between two variables. या केसमध्ये दोन व्हेरिएबल मध्ये कुठला असोसिएशन नाही. इथं मी बघतोय थोडस, तर माझ्या लक्षात आलं की देयर इज अन असोसिएशन, पण दिस असोसिएशन इज नॉट ए परफेक्ट असोसिएशन, दिस इज ए लो लेवल असोसिएशन बिटवीन एक्स अँड वाय. पुढे जाऊन बघितलं, द पॉइंट्स अलॉंग द लाईन, एक लाईन काढली, त्या लाईन वरती पॉइंट पडत गेले असं दिसतं. दिस इंडिकेट दॅट देयर इज हाय असोसिएशन बिटवीन ए टू व्हेरिएबल्स अँड परफेक्ट लिनियर रिलेशनशिप. लिनियर मिनिंग इज दॅट लाईन ड्रॉ करता येऊ शकते. लिनियरचा अर्थ काय, लाईन ड्रॉ करता येते, त्यांच्यामध्ये लिनियर रिलेशनशिप आहे. आणि वेन द परफेक्ट रिलेशनशिप असेल तर कोरिलेशनची व्हॅल्यू 1 असते, अदरवाइज कोरिलेशनची व्हॅल्यू ही -1 to 1 मध्ये लाई होते. This -1 indicate that if one variable increases, other variable decreases, and +1 indicate that when one variable increases, other variable also. This is a positive correlation. When x increases, y also increases. Y also increases. This is called as a positive correlation or perfect positive correlation. Here, the types of correlation is positive correlation and negative
correlation. Here we observe that as x increases, y also increases. Here as x increases, the value of y is decreases. It is called as negative correlation. हा स्कॅटर प्लॉट एक एक्झाम्पल घेतलेला आहे BMI आणि बर्थ वेट. आज आपल्या लक्षात येऊन गेलं. Here if you plot this, we observe that as BMI increases, the birth weight of the newborn is also increases. अशा पद्धतीने डिफाइन केला. फॉर्म्युला त्याचा R इज इक्वल टू सो अँड सो अशा पद्धतीचा फॉर्म्युला आहे. पाठीमागच्या लेक्चर मध्ये तुम्ही बघितलेला आहे. कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा R जो आहे दिस R इज नथिंग बट कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट. आणि हा कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट जो आहे तो -1 to 1 मध्ये लाय होतो. -1 indicate that the negative correlation and the +1 indicate that positive correlation, and if correlation coefficient is equal to 0, then we say that two variables are not related to each other or not dependent on each other. तो काढायचा कसा वगैरे ह्या गोष्टी आहेत तुम्ही पाठीमागे बघितलेला आहे. मी त्याच्यामध्ये जात नाही. सेकंड थिंग इज दॅट स्पियरमन रँक कोरिलेशन कोएफिशियंट. सेकंड वे, दुसरा एक वे माझ्याकडे आहे की कोरिलेशन कोएफिशियंट काढायचा. पहिला झाला कार्ल पियर्सन, दुसरा झाला स्पियरमन रँक कोरिलेशन कोएफिशियंट. कार्ल पियर्सन कोएफिशियंट कधी काढला जातो तर मी तुम्हाला सांगितलं, सपोज इफ देयर आर टू कंटिन्युअस व्हेरिएबल्स, दोन कंटिन्युअस व्हेरिएबल असतील तर मी कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट म्हटला. नाउ आय हॅव एट व्हेरिएबल्स x and y and these variables are ordinal. माझ्याकडे कसे व्हेरिएबल आहेत ते कंटिन्युअस नाही तर ते ऑर्डिनल टाइपचे व्हेरिएबल आहेत. त्यांच्यामध्ये ऑर्डर महत्वाचे. अशा केसमध्ये मी कंटिन्यू म्हणजे कार्ल पियर्सन कोरिलेशन कोएफिशियंट वापरू शकत नाही. ऑर्डर असल्यामुळं दिस शुड बी डिस्क्रीट व्हेरिएबल. ऑर्डिनल डेटा असल्यामुळे डिस्क्रीट आहे आणि अशा केसमध्ये स्पियरमन रँक कोरिलेशन कोएफिशियंट वापरला जातो. बघा, दिस प्रोसिजर मेक्स यूज टू टू सेट्स of ranks that may be assigned to sample values of x and y. Spearman rank correlation coefficient could be computed in the following ways. Both variables are quantitative, both variables are qualitative and ordinal. One variable is quantitative and other variable is qualitative. For that cases, we have to use this rank correlation coefficient. And the formula for obtaining rank correlation coefficient is like that. आणि मग कशा पद्धतीने काढायचं आहे त्याची प्रोसिजर आहे. काय करा तर सुरुवातीला रँक देऊन टाका प्रत्येक ऑब्झर्वेशनला. समजा दोन्ही हे रँकिंग असतील तर रँक देऊन टाका, म्हणजे असेंडिंग ऑर्डरनं मांडा. आणि दोन्ही व्हेरिएबल ज्यावेळेस असेंडिंग ऑर्डर मांडेल त्यांच्या रँक मध्ये डिफरन्सेस घ्या आणि तो स्टॅटिस्टिक वापरून मी एक्झाम्पल घेतलेला. आय एम नॉट गोइंग टू इन डिटेल ऑफ दॅट. द सेकंड थिंग इज व्हेन टू व्हेरिएबल्स आर I'll be say that nominal variables. दोन्ही व्हेरिएबल माझ्याकडे नॉमिनल आहेत. मीनिंग इज दॅट ॲट्रिब्यूट टाइप व्हेरिएबल्स. अशा केसमध्ये we can use a chi-square test for independence to check whether there is a linear relationship or there is any association between these two variables. या दोन व्हेरिएबल मध्ये असोसिएशन आहे काय बघण्यासाठी chi-square टेस्ट वापरली जाते आणि असोसिएशन काय कशा पद्धतीचं हे बघितलं जातं. ओके, दिस इज अबाउट द कोरिलेशन अनालिसिस. तीन पद्धतीचे कोरिलेशन बघितले जातात. एक म्हणजे व्हेन टू व्हेरिएबल्स आर कंटिन्युअस, दुसरं म्हणजे व्हेन वन व्हेरिएबल इज कंटिन्युअस, वन व्हेरिएबल इज डिस्क्रीट or I'll be say that nominal. Second one is one variable is ordinal, one variable is not ordinal, and two variables are a nominal type variable. So which association rules are used. कोरिलेशन अनालिसिस फक्त काय देतो तुम्हाला? द कोरिलेशन अनालिसिस गिव्स फक्त एक गोष्ट देतं, वेदर they are related to each other. दोन व्हेरिएबल माझ्याकडे जे आहेत ते एकमेकाशी रिलेटेड आहेत का या गोष्टी फक्त कोरिलेशन सांगितलं जातं. पण किती प्रमाणामध्ये रिलेटेड आहेत हे जर बघायचं असेल तर कोरिलेशन अनालिसिस हे सफिशियंट राहत नाही. मग काय करा तर त्याच्या पुढची स्टेप आहे की त्याला म्हटलं जातं रिग्रेशन अनालिसिस.
म्हणजे आय से दॅट जर कोरिलेशन माझ्याकडे त्या डेटामध्ये कोरिलेटेड आहेत, दोन व्हेरिएबल माझे कोरिलेटेड आहेत, पण कुठल्या पद्धतीचे कोरिलेटेड आहेत हे जर बघायचं असेल तर मी रिग्रेशन अनालिसिसला जातो. रिग्रेशन अनालिसिस इज अ टूल टू चेक वेदर देर इज अ रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स अँड व्हॉट टाइप ऑफ रिलेशनशिप बिटवीन दॅट टू व्हेरिएबल्स. म्हणजे मी रिग्रेशन अनालिसिसला दोन गोष्टी म्हणतो. काय बघितलं जातं इथं? वेदर relationship and how much they are related. How much they are related ह्या गोष्टी रिग्रेशन अनालिसिस मध्ये बघितल्या जातात. रिग्रेशन अनालिसिस मध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. इन रिग्रेशन अनालिसिस देयर आर टू इम्पॉर्टंट थिंग्स. आय विल से दॅट one is called as, if there are two variable, one variable is called as a dependent variable and other variable is called as independent variable. Meaning is that which whether x is affected on y, x चा y वरती काय इफेक्ट होतोय का हे बघितलं जातं, किंवा whether y is affected on x, y चा x वर और x चा y वरती दोन्हीचा एकमेकावरती काय इफेक्ट होतोय का बघितलं जातं. आणि कशा पद्धतीने दिलं जातं. देयर आर more than two types of regression analysis, but in this lecture we'll discuss only a linear regression analysis. Linear meaning is that there is a linear relationship between variable y and variable x. दोन व्हेरिएबल मध्ये माझ्याकडे लिनियर रिलेशनशिप आहे आणि लिनियर रिलेशनशिप आहे आणि ते अनालिसिस करण्यासाठी मी ज्या टूल्स वापरले जातात त्या टूल्स आपण शिकणार आहोत. पहिलं टूल आहे सिंपल लिनियर regression analysis, and the second one is a multiple linear regression analysis, and some of the examples on linear regression analysis and multiple linear regression analysis. Simple linear regression analysis is used only when there is one dependent variable and one independent variable. Independent variable one आहे आणि दुसरा डिपेंडंट व्हेरिएबल पण वन आहे. अशा केस मध्ये जे रिग्रेशन अनालिसिस केलं जातं त्याला सिंपल regression analysis म्हटलं जातं. and multiple linear regression analysis, in multiple regression analysis the variable dependent variable is one and the independent variables are more than one. एकापेक्षा जास्त इंडिपेंडेंट व्हेरिएबल असतील, x1 x2 xp असे वेगवेगळे येतील. फॉर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर आपण आपल्या एक्झामचा विचार करूया. द मार्क्स ऑफ द स्टुडंट्स इज अ डिपेंडेंट व्हेरिएबल. मार्क्स हा डिपेंडेंट व्हेरिएबल मी घेतला. वेदर मार्क्स इज डिपेंड्स अपॉन, कशा कशावरती मार्क्स अवलंबून असतील. मी म्हणतो पहिला स्टडी टाइम. सेकंड काय असू शकतो, मार्क्स विद्यार्थ्याचे मार्क्स आणखी कशावरती अवलंबून असू शकतात, त्याची इंटेलेक्च्युअल लेवल, त्याची इंटेलेक्च्युअल लेवल, त्याचा आयक्यू. म्हणजे पहिले काय बघितलं, स्टडी टाइम, तो अभ्यास किती वेळ तास करतो. दुसरी गोष्ट बघितली की त्याची इंटेलेक्च्युअल लेवल काय आहे. आणि मग वेदर दिस मार्क्स इज डिपेंड्स ऑन द स्टडी टाइम और मार्क्स इज डिपेंड्स ऑन दिस इंटेलेक्च्युअल लेवल ऑफ स्टुडंट्स. हे जर बघायचं असेल तर मी रिग्रेशन अनालिसिस बघतो. आणि जर मला बघायचं असेल की आहे का, तर मी एक गोष्ट करू शकलो असतो, मी कोरिलेशन बिटवीन y आणि x1 काढलं असतं, y आणि x1 मधलं कोरिलेशन काढलं असतं, y आणि x2 मधलं कोरिलेशन काढलं असतं. आणि कोरिलेशन हे जर माझं पॉझिटिव्ह आलं, तर मी म्हटलं असतं की नंबर ऑफ स्टडी टाइम, जो अभ्यास करण्याचा वेळ वाढवला, की मार्क्स, पर्सेंटेज ऑफ मार्क्स ऑल्सो इन्क्रीजेस. अँड इफ द इंटेलेक्च्युअल लेवल ऑफ स्टुडंट इज हाय, देन द मार्क्स ऑफ द स्टुडंट इज ऑल्सो हाय. जर आलं तर म्हणजे या दोन्ही गोष्टी करू शकलो असतो. पण वाय हा वाय इज डिपेंड्स अपॉन तीन व्हेरिएबल सायमल्टेनियसली. या दोन्हीवरती कसा डिपेंडंट आहे, हाऊ दिस वाय इज डिपेंड्स ऑन x1 आणि x2. हे अनालिसिस करायचं असेल तर वी कॅन यूज अ मल्टिपल लिनियर रिग्रेशन अनालिसिस. एक्झाम्पल्स ऑफ बायनरी डेटा.
the previously we discussed on the age in years and systolic blood pressure. There are two variables, age and systolic blood pressure. Here the blood pressure is Y and age is X. Whether age is affected on the systolic blood pressure, meaning is that as age increases, whether the systolic blood pressure is increases or as age increases the blood pressure is decreases. देखिए काय त्याच्यामध्ये रिलेशनशिप आहे किंवा एजचा सिस्टोलिक ब्लड प्रेशर वरती काही इफेक्ट होत नाही का हे पण बघूया. दुसरं द बीएमआय ऑफ मदर अँड बेबी वेट, बीएमआय ऑफ मदर अँड बेबी वेटचा एकमेकाशी काय रिलेटेड आहे का? Whether BMI of mother is high, then baby weight is high. Whether the BMI of mother is low, the baby weight is low, or BMI is not affected on the baby weight. ह्या गोष्टी जर चेक करायच्या असतील तर कशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये रिलेशनशिप आहे हे पाहायचं असेल तर आपण सिंपल लिनियर रिग्रेशन मॉडेल वापरतो. रिग्रेशन टू स्टडी द रिलेशनशिप बिटवीन द व्हेरिएबल्स. आता सांगितलं one of the widely used statistical tool for various fields, easy to use and apply the many situations. आपण बघितलं the dependent variable, the single variable being explained predicted by the regression model is called as a dependent variable. Independent variable, the exploratory variable used to predict the dependent variable, त्याला म्हटलं जातं independent variable. It is also called as a regressor. When we think that one variable depends on other, it must be quantified the relationship between them. Correlation analysis फक्त काय करतं तर डिपेंडन्सी बिटवीन टू व्हेरिएबल बघितलं जातं. पण कुठल्या पद्धतीची डिपेंडन्सी आहे, हाऊ मेनी, एक वर्ष जर मी एज 1 वर्षाने वाढवलं तर सिस्टोलिक ब्लड प्रेशर कितीने वाढतं किंवा 1 वर्षाने मी एज वाढवल्यानंतर सिस्टोलिक ब्लड प्रेशरचा नक्की काय फरक पडतो, ह्या गोष्टी जर बघायच्या असतील तर हे अनालिसिस जे आहे ते वापरलं जातं. In doing so, we can estimate the value of variable if we know the value of other regressor. This method is called as regression. Suppose we have data. The data contain 20 observations on age and systolic blood pressure, and we develop a regression model. The model is, या केस मध्ये जे regression model असणार आहे ते regression model काय असेल, y is equal to beta naught plus beta 1 x1. Why? We say that it is nothing but a blood pressure and x1 is my age. X1 is my age, and these are the a coefficient beta 1. Beta 1 indicate that as x1 increased by 1 units, then what is change in y? एका युनिटने x1 वाढवल्यानंतर y मध्ये काय चेंज होऊ शकतो ही गोष्ट कशाने सांगितली जाते तर बीटा 1 न. आणि हा जो असतो इट इज ऑल्सो कॉल्ड एज इंटरसेप्ट और the overall mean of y. बघा या केस मध्ये जो आता आहे तो मी प्लॉट केल्यानंतर मी लाईन काढली, जे 20 पॉइंट प्लॉट केले, लाईन काढल्यानंतर माझ्या लक्षात आलं द कोरिलेशन कोएफिशिएंट बिटवीन द एज अँड सिस्टोलिक ब्लड प्रेशर इज 0.95. दिस इंडिकेट दॅट as age increases the blood pressure is also increases. Meaning is that these two variables are highly correlated to each other. Also आता हे मी सांगितलं तुम्हाला की त्यांच्यामध्ये रिलेशनशिप आहे, कारण माझ्याकडे R जो मिळाला तो कसा मिळालाय 0.9495 हा मिळालेला आहे. R जास्त आहे म्हणजे रिलेशनशिप आहे. मग माझं टार्गेट काय असलं पाहिजे, माय ऑब्जेक्टिव्ह इज व्हॉट इज द ब्लड प्रेशर when age is 32. एज 32 असताना ब्लड प्रेशर नक्की काय असू शकतं, त्या हिशोबाने स्टॅटिस्टिकल प्लॅनिंग किंवा गव्हर्नमेंट प्लॅनिंग आपल्याला करता येऊ शकतं किंवा स्वतःचंही प्लॅनिंग करता येईल की भविष्यामध्ये जर मला बीपी झाला तर मला जो काही खर्च येणार आहे तो खर्च कशा पद्धतीने हँडल करता येऊ शकतो. म्हणजे एज नुसार तुम्हाला ते प्लॅनिंग करता येऊ शकतं. ओके, सिंपल लिनियर रिग्रेशन मॉडेल मी आता तुम्हाला सांगितलं की the only one dependent variable, only one independent variable, and how this x is affected on y. This will be modeled using simple linear regression model. मी मगाशी मॉडेल लिहिलं होतं. What is the association between x and y and x? How can changes in y
be explained by changes in x, meaning is that as x increases, what is the change in y, and x decreases, what is the change in y. This will be find out by using a regression model. What are the functional relation between y and x? The functional relationship symbolically written as f of x beta. प्रत्येक वेळी लिनियर रिलेशनशिपच असेल असं नाहीये. काही वेळेला क्वाड्रॅटिक रिलेशनशिप असू शकते, काही वेळेला पॉलिनॉमियल रिलेशनशिप असू शकते आणि वेगळ्या पद्धतीचे रिलेशनशिप असू शकतात. पण आता आपण जे बघणार आहोत ते म्हणजे काय, द लिनियर रिलेशनशिप बिटवीन. आणि लिनियर रिलेशनशिप असेल तर द मॉडेल कॅन बी डिफाइंड ॲज y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 x plus epsilon. This epsilon is important in statistics and this epsilon is called as random error. हा स्टॅटिस्टिक्स मध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा असतो एरर. एरर काय असू शकतो, तर एरर डेटा कलेक्ट करत असताना बऱ्याच वेळा एरर येऊ शकतो. कलेक्ट करताना म्हणजे काय, समजा एखाद्या व्यक्तीला ट्रेनिंग दिलं नसेल आणि ट्रेनिंग न देता डेटा कलेक्ट करायला सांगितला तरी पण एरर येऊ शकतो. जे मेजरमेंट डिव्हाइस आहे, एखाद्याला मी मेजरमेंट डिव्हाइस दिले, जर मेजरमेंट डिव्हाइसचे सदोष असतील, मेजरमेंट डिव्हाइस बरोबर नसतील तरी सुद्धा एरर येऊ शकतो. त्यामुळे तो एरर मॉडेल केला पाहिजे. आणि हा एरर कसा असला पाहिजे, एरर मस्ट हॅव मीन झिरो अँड ए कॉन्स्टंट व्हेरियन्स, अशा पद्धतीचा एरर असला पाहिजे. आणि मॉडेल मला काय मिळालं, y is equal to beta naught plus beta 1 x1, and this model indicate that as x increases, or what is the change in y when there is a change in x बदलल्यानंतर y मध्ये काय चेंज होतो. this will be modeled by using this simple regression model. मी खाली ते मॉडेल आता इथे लिहिलेलं आहे. मी जरा पाठीमागे जातो आणि काय आहे हे बघतो. Regression model, the proposed functional relationship will not fix exactly. Sometimes is either wrong with the data, errors in the measurement, or the model is inadequate for this particular data. The relationship is not truly known until the assign the value to the parameter of the model. The possibility of error into the proposed relationship model is acknowledged by the functional form as follows. म्हणजे जे तुमच्या डेटामध्ये एरर आहे तो एरर त्याच्यामध्ये ऍड करून तुम्ही काय करू शकता, तो एरर काय आहे तो मॉडेल करू शकता. आता जो डेटा होता त्या डेटासाठी मॉडेल केलेला आहे. व्हॉट इज द अल्फा, या केसमध्ये इंटरसेप्ट हा जो डिफाइन केला जातो, दिस इज कॉल्ड ॲज, हा जो आहे त्याला स्लोप म्हटलं जातं. आणि हा जो मिळतोय हा दिस इज कॉल्ड ॲज इंटरसेप्ट. हा जो आहे 0 पासून वरती आलेला त्याला इंटरसेप्ट म्हटलं जातं. या ऍक्सिसला मी y घेतलेला आहे, या ऍक्सिसला मी x घेतलेला आहे. y is dependent variable, x is independent variable, and epsilon is a random error. And the model, whatever the model I have defined as y is equal to alpha plus beta x plus epsilon. आणि मी मगाशी लिहिलं होतं y is equal to beta naught plus beta 1 x plus epsilon. This alpha is nothing but beta naught and this beta is nothing but this beta 1. अशा पद्धतीनं हे मॉडेल डिफाइन केलं जातं. दिस एप्सिलॉन इज कॉल्ड ॲज रॅन्डम एरर. आता हा डेटा माझ्याकडे आहे. मी जो डेटा घेतला होता 5 पॉइंट आहेत माझ्याकडे. दिस इज 1 पॉइंट, सेकंड पॉइंट, थर्ड पॉइंट, फोर्थ पॉइंट, 5 पॉइंट. ह्या 5 पॉइंट साठी मी एक लाईन ड्रॉ करणार आहे. सुरुवातीला मी काय केलं, पॅरलल टू द एक्स ऍक्सिस ही लाईन ड्रॉ केली आणि नंतर काय केलं तर अशा पद्धतीची लाईन ड्रॉ केली. या दोन लाईन मधले मोस्ट अप्रोप्रिएट लाईन कुठली असेल, तर हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स ह्या पॉइंटचं आणि या लाईनचं डिस्टन्स हे कसं असलं पाहिजे, मिनिमम असलं पाहिजे. या पॉइंटचं आणि या म्हणजे या डिस्टन्सची जर बेरीज केली, दिस डिस्टन्स आय विल नो d1 इज माय डिस्टन्स, दिस डिस्टन्स इज d2, हे d3, हे डिस्टन्स d4 आहे, हे डिस्टन्स d5 आहे. हे जे डिस्टन्स आहे या केसमध्ये मी म्हणतो की त्याचं ऍब्सोल्यूट व्हॅल्यू घेतली di. ह्या डिस्टन्सची बेरीज कशी पाहिजे, दिस शुड बी a minimum. Meaning is that we have to draw, आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे. लाईन कशी ड्रॉ करायची आहे, दिस लाईन gives this distance is minimum. अशी लाईन ड्रॉ करायची की हे डिस्टन्स जे आहे ते डिस्टन्स कसं पाहिजे, मिनिमम असलं पाहिजे. जर आपण इथं बघितलं या केसमध्ये तर या पॉइंट मधनं
हे जे डिस्टन्स आहेत या डिस्टन्सची बेरीज केली, या प्लॉटच्या करस्पॉन्डिंग डिस्टन्सची बेरीज केली, या लाईन पासूनचे जे पॉईंट किती लांब आहेत बघितले, तर हे लाईन पासूनचे हे जे पॉईंट आहेत ते कसे आहेत, खूप जवळ आहेत आणि त्यांची बेरीज ही ह्या लाईन पासून ह्या पॉईंटची जी काही डिस्टन्स काढली त्याची बेरीज केली तर ह्या पॉईंटची बेरीज ह्या डिस्टन्सची बेरीज काय कमी आहे. त्यामुळे या दोन्ही पैकी कुठलं बेस्ट फिट आहे, तर धिस लाईन इज बेस्ट फिट फॉर दिस डेटा. हे जे 5 पॉईंट आहेत त्या 5 पॉईंटला ही लाईन बेस्ट फिट होते. म्हणजे मी कुठली लाईन पॉईंट आउट करणार, तर लाईन ही ड्रॉ करणार अँड देन आय विल ऑब्टेन द व्हॅल्यू ऑफ अल्फा अँड व्हॅल्यू ऑफ बीटा. ही लाईन प्लॉट केल्यानंतर अल्फा अँड बीटा मी फाइंड आउट करणार, ही लाईन प्लॉट केल्यानंतर नाही. Meaning is that in regression analysis we have to obtain the value of this beta hat. The beta hat is nothing but a estimate which is best fit corresponding to best fit च्या corresponding हा estimate तुम्हाला भेटून जाईल. The line that better describe the data is known as regression line. महत्वाचं स्टेटमेंट आहे. या केसमध्ये सेकंड लाईन जी आहे मी हे लाईन म्हणतोय, दिस लाईन इज अ बेटर लाईन and this line is called as a regression line. This is not a regression line because it is not a better representation of the data. This line representing a better in the data. Second, the vertical distance between the observed values and dependent variable y, observed values of dependent variable y and the value of line for the corresponding value of x. जे ऑब्झर्व्ड व्हॅल्यू तुम्हाला म्हटलं मी की या लाईन पासून या पॉइंटचं व्हर्टिकल डिस्टन्स, या लाईन पासून या पॉइंटचं व्हर्टिकल डिस्टन्स, या लाईन पासून याचं व्हर्टिकल डिस्टन्स, याचं व्हर्टिकल डिस्टन्स, हे डिस्टन्स काढलेलं आहे. दिस व्हर्च्युअल डिस्टन्सेस आर कॉल्ड एज रेसिड्युअल्स. जे काढले असतात त्याला काय म्हटलं जातं, रेसिड्युअल्स. टू एक्झामाइन द स्कॅटर प्लॉट ऑफ द डेटा दस देर इज अ लिनियर रिलेशनशिप. स्टेप्स आहेत त्याच्या अनालिसिस मधल्या. काय करा, तर स्कॅटर प्लॉट काढा. स्कॅटर प्लॉट काढल्यानंतर त्यांच्यामध्ये काय लिनियर रिलेशनशिप आहे का बघा. जर लिनियर रिलेशनशिप असेल तरच रिग्रेशनला जावा, लिनियर रिलेशनशिप नसेल तर रिग्रेशनला जाऊ नका. तिथंच थांबा. तुम्ही तिथं सांगू शकता की देर इज नो रिलेशनशिप इन द डेटा और व्हॉटएव्हर द मॉडेल यू आर गोइंग टू डिफाइन इट इज नॉट अप्रोप्रिएट मॉडेल फॉर द गिवन डेटा. एस्टिमेट द रिग्रेशन पॅरामीटर्स. हे रिग्रेशन पॅरामीटर एस्टिमेट करायचे आहेत. रिग्रेशन पॅरामीटर एस्टिमेशन करण्यासाठी वेगळ्या स्टॅटिस्टिकल मेथड वापरल्या जातात. एक म्हणजे मॅक्सिमम लायबिलिटी एस्टिमेटर मेथड आहे. दुसरी मेथड जी आहे ती मेथड लिस्ट स्क्वेअर मेथड म्हणून वापरली जाते आणि ह्या मेथड्स आहेत. टेस्ट वेदर रिअली द स्टॅटिस्टिकल सिग्निफिकंट रिलेशनशिप. समजा मी मॉडेल डिफाइन केलं y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 x. हे मॉडेल डिफाइन केलं, पण हे मॉडेल खरोखर बरोबर आहे का, इट इज ट्रू. जे मॉडेल डिफाइन केले हे ट्रू आहे का या डेटासाठी. जर या डेटासाठी ट्रू असेल तर पुढे जाऊ, अदरवाइज हे मॉडेल मी जे काही लिनियर रिलेशनशिप मॉडेल म्हणतो या डेटाला फिट होत आहे ते फिट होत नसेल तर तिथंच थांबा आणि तुम्ही सांगा की देर इज नो लिनियर रिलेशनशिप बिटवीन दीज टू व्हेरिएबल्स. त्याच्यानंतर इज देर सिग्निफिकंट रिलेशनशिप. मी आता तुम्हाला सांगितलं की जे लिनियर रिलेशनशिप आहे ते सिग्निफिकंट आहे का बघा. इस्टिमेट द रिस्पॉन्स व्हॅल्यू ऑफ वाय. जर सिग्निफिकंट असेल तर वाय इस्टिमेट करा फॉर गिवन व्हॅल्यू ऑफ एक्स. म्हणजे एक्स च्या व्हॅल्यू साठी वाय इस्टिमेट करा. मी डेटा घेऊन तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने ते केलं जातं. एक्झामाइन द रेसिड्युअल्स अँड सिस्टमॅटिक inadequacies in the linear model as fit to the data. त्याच्यामध्ये काय inadequacies आहेत का ते बघितलं जातं. ओके, नाउ I move to the point as linear relationship. दोन व्हेरिएबल मध्ये काय रिलेशनशिप आहे का मला बघायचं आहे. हे बघण्यासाठी मी बघतो. आता जे मी एक्झाम्पल घेतलं होतं ते एक्झाम्पलच घेतोय. देर आर 3 व्हेरिएबल्स x1 x2 x3 आर हे घेतो व्हेरिएबल्स. SPSS ची विंडो सगळ्यांना माहिती आहे, मी त्याच्या डिटेल मध्ये जात नाही. SPSS काय आहे ते, हाऊ डेटा इज इम्पोर्टेड वगैरे या आपण जात नाही. आता डायरेक्ट हाऊ वी कॅन ऑब्टेन द रिग्रेशन लाईन और रिग्रेशन अनालिसिस इन द SPSS ह्या गोष्टी बघूयात.
माझ्याकडे एज नावाचा व्हेरिएबल आहे, माझ्याकडे बीपी नावाचा व्हेरिएबल आहे, आणि वेदर द एज इज अफेक्टेड फॉर बीपी हे बघायचं असेल तर तुम्ही ऑलरेडी मेनू बघितलेले आहेत. एसपीएसएस मध्ये दोन व्ह्यू असतात, एक म्हणजे डेटा व्ह्यू, दुसरा म्हणजे व्हेरिएबल व्ह्यू. इन व्हेरिएबल व्ह्यू वी कॅन डिफाईन द टाइप ऑफ डेटा, वेदर डेटा इज न्यूमरिक, त्याची विड्थ काय आहे, वेदर एनी व्हॅल्यू इन द मिसिंग व्हॅल्यू असेल तर हाऊ वी कॅन हँडल द मिसिंग डेटा, the width of the column and the how we have measured the data. इथं तुमच्याकडे तीन टाइप न डेटा मेजर केलाय, ऑर्डिनल डेटा आहे का, नॉमिनल डेटा आहे का, किंवा कंटिन्युअस टाइप डेटा आहे, त्याला स्केल टाइप डेटा म्हटलेला आहे. आता माझ्याकडे काय आहे, आय हॅव टू व्हेरिएबल्स अँड बोथ व्हेरिएबल्स आर द कंटिन्युअस व्हेरिएबल्स अँड बोथ व्हेरिएबल्स आर न्यूमरिक डेटा. आणि याचा अनालिसिस करण्यासाठी मी अनालिसिस या मेनू वरती गेलो. अनालिसिस मेनू मध्ये गेल्यानंतर पुढे रिग्रेशन म्हणून सब मेनू आहे, आणि सब मेनू मध्ये डिफरंट टाइप्स ऑफ रिग्रेशन अनालिसिस आर अवेलेबल इन द एसपीएसएस टूल, बट वी आर डिस्कसिंग ओनली ऑन, आपण फक्त काय डिस्कस करणार आहोत, वी आर डिस्कसिंग ओनली ए linear relationship between two variables. Then I will define the linear regression model. The dependent variable is age in BP and independent variable is my age. माझ्याकडे एज नावाचा इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे, आणि याचा अनालिसिस मला करायचा आहे. स्टॅटिस्टिक काय पाहिजे मला, तर आय वांट एस्टिमेट, मला एस्टिमेट पाहिजेत. द आर स्क्वेअर व्हॅल्यू मला पाहिजे, आर स्क्वेअर व्हॅल्यू घेतली, आर स्क्वेअर काय आहे वगैरे मी तुम्हाला सांगतो. डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक त्याचं पाहिजे का, डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक द्या, आणि ओके म्हटलं. त्याच्या पुढे जाऊन कोणते प्लॉट पाहिजेत का, तर प्लॉट कुठले पाहिजे असेल तर प्लॉट घ्या. मी फक्त हिस्टोग्राम आणि नॉर्मल प्रोबॅबिलिटी प्लॉट फॉर रेसिड्युअल घेतो, आणि ओके म्हणतो. ओके म्हटल्यानंतर मला अनालिसिस फाइंड आउट झालेला आहे. प्रत्येक व्हेरिएबलचं डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक काढून घेतलं. देयर आर टू व्हेरिएबल बीपी आणि एज. बीपी आणि एज मध्ये डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक त्यांनी दिलं. जो बीपी आहे ते ऍव्हरेज बीपी इन द डेटा इज 131.5 and standard deviation is 5.06. एज, ऍव्हरेज एज ऑफ द पर्सन्स इन द डेटा, त्या डेटा मधल्या लोकांचं जे ऍव्हरेज एज आहे ते किती आहे, 42.60, आणि स्टँडर्ड डेव्हिएशन 16.832 आहे, आणि टोटल डेटामध्ये 20 ऑब्झर्वेशन्स अवेलेबल आहेत. ह्या दोन्हीमध्ये काय रिलेशनशिप आहे का, तर पहिल्यांदा कोरिलेशन अनालिसिस करून बघितलं, आणि मी तुम्हाला पाठीमागे कोरिलेशन दाखवलंय. द कोरिलेशन इंडिकेट दॅट देयर इज the correlation between age and the blood pressure is 0.949. This indicate that there is a high correlation between these two. यांच्यामध्ये कोरिलेशन आहे. मग पुढे रिग्रेशनला जाऊ शकतो. रिग्रेशनला गेल्यानंतर काय केलं, तर आय हॅव डिफाइंड द डिपेंडंट व्हेरिएबल ॲज ब्लड प्रेशर अँड इंडिपेंडेंट व्हेरिएबल ॲज एज. आणि इथं म्हटलेलं आहे ए व्हेरिएबल डिपेंडेंट व्हेरिएबल बीपी अँड द व्हेरिएबल्स अदर व्हेरिएबल बी इज नथिंग बट इंडिपेंडेंट व्हेरिएबल आर एज. आणि हे करण्यासाठी आपण गेलो पुढं, मॉडेल समरी काढली की वेदर आय हॅव व्हॉट एव्हर द मॉडेल आय हॅव डिफाईन. कुठलं मॉडेल डिफाईन केलंय, माझ्याकडे एकच व्हेरिएबल रिग्रेसर आहे आणि एक रिस्पॉन्स व्हेरिएबल आहे. मी सिंपल लिनियर रिग्रेशन मॉडेल डिफाईन केले, आणि सिंपल लिनियर रिग्रेशन मॉडेल डिफाईन केल्यानंतर जो आर स्क्वेअर मला मिळतोय, चेक वेदर दिस आर स्क्वेअर इफ आर स्क्वेअर इज लार्ज. बघा डेटामध्ये आर स्क्वेअरचा अर्थ काय, आर स्क्वेअर कशासाठी वापरला जातो, तर आर स्क्वेअर इज युज्ड आर स्क्वेअर जो यूज केला जातो तो बघितलं जातं लिनियर रिलेशनशिप. आर स्क्वेअर हे लिनियर रिलेशनशिप दोन व्हेरिएबल मध्ये आहे काय बघण्यासाठी वापरलं जातं, आणि रिग्रेशन मधलं जे काय लिनियर रिलेशनशिप जे अजम्पशन आहे ते अजम्पशन पण आपण आहे की नाही तिथं बघितलेलं आहे. आर स्क्वेअर काय मिळालाय, द आर स्क्वेअर इज 0.9. इट इंडिकेट दॅट देयर इज अ लिनियर रिलेशनशिप बिटवीन व्हेरिएबल्स. पुढे गेलो आणि रिग्रेशन अनालिसिस करून बघितलं, आणि रिग्रेशन अनालिसिस केल्यानंतर हा एफ स्टॅटिस्टिक इथे काढलेला आहे. एफ स्टॅटिस्टिक काढून पुढे सिग्निफिकन्स व्हॅल्यू मिनिंग इज दॅट पी व्हॅल्यू काढलेली आहे. दिस इंडिकेट दिस इज कॉल्ड ॲज अनोवा टेबल. अनोवा टेबल काढला आणि सिग्निफिकन्स व्हॅल्यू बघितली. खाली अनोवा टेबल आहे, नो प्रॉब्लेम. अनोवा टेबल काढला आणि हा सिग्निफिकन्स व्हॅल्यू बघितली. सिग्निफिकन्स व्हॅल्यू 0 इंडिकेट दॅट
0 and the significance value is high. माझ्याकडे जी सिग्निफिकन्स व्हॅल्यू आहे आणि याला असंही म्हटलं जातं पी व्हॅल्यू. याला काय म्हटलं जातं? पी व्हॅल्यू. Whether significance value is 0 and whether significance value is high, then where we compare the significance value? ही सिग्निफिकन्स व्हॅल्यू जनरली 5% ला चेक केली जाते किंवा 1% ला चेक केली जाते. Meaning is that 5% meaning is that 0.05 and 1% meaning is that 0.01. Check whether the significance value and you conclude that there is a linear relationship. म्हणजे सिग्निफिकन्स व्हॅल्यू 0 आहे, 0 आहे याचा अर्थ असा झाला की y आणि x मध्ये रिलेशनशिप आहे. सिग्निफिकन्स व्हॅल्यू 0 meaning is that linear relationship between x and y. सॉरी, हॅलो, नाही माझं लेक्चर चालू आहे. लिनियर रिलेशनशिप आहे आणि समजा पी व्हॅल्यू जर माझी ही सिग्निफिकन्स व्हॅल्यू आहे ग्रेटर दॅन 0.01 मिळाली तरी मी म्हणणार 1% लेवल ऑफ सिग्निफिकन्सला हे दोन व्हेरिएबल जे आहेत एक्स आणि वाय आर लिनियरली डिपेंडेंट नाहीत. समजा सिग्निफिकन्स व्हॅल्यू ही 0.05 पेक्षा मोठी असेल तर मी म्हणणार की 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्सला सुद्धा हे दोन व्हेरिएबल एकमेकाशी लिनियर रिलेटेड नाहीत. म्हणजे मी जे मॉडेल डिफाइन केलेलं आहे y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1x हे मॉडेल अप्रोप्रिएट नाहीये. कधी? माझी पी व्हॅल्यू जर मोठी आली तर. पी व्हॅल्यू जर मोठी आली तर मी म्हणणार की अप्रोप्रिएट नाही. जर पी व्हॅल्यू लहान आली तर म्हणणार की जे मॉडेल मी डिफाइन केले ते अप्रोप्रिएट आहे. या केसमध्ये जर तुम्ही बघितलं, या केसमध्ये काय आहे? The p value, this significance value is 0, meaning is that whatever the model we have defined is significant. Meaning is that the age is highly affected on the systolic blood pressure. Blood pressure वरती एज खूप मोठा इम्पॅक्ट करतंय. मग काही प्रमाणामध्ये इम्पॅक्ट करतंय ते पाहायचं असेल, कुठल्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट करतंय ते जर पाहायचं असेल तर आपण द कोएफिशिएंट ऑफ दिस हा काढला कोएफिशिएंट इथं. कोएफिशिएंट ऑफ द एज म्हणजे इथं जो x1 मी डिफाइन केला होता, x1 डिफाइन केला होता. मॉडेल काय डिफाइन केलं? द मॉडेल इज इक्वल टू बीपी इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 into age. This is my model. Estimate this coefficient of age and coefficient of age estimate करा, तो इंटरसेप्ट एस्टिमेट करा. आणि या केसमध्ये जो इंटरसेप्ट मिळालेला आहे इंटरसेप्ट मिळाला 112.126 and the coefficient 0.455 हा मिळाला. मग माझा मॉडेल काय मिळालं मला? बीपी इज इक्वल टू 112.126 and प्लस एज, त्याचा कोएफिशिएंट मिळाला 0.455 into age. Then how to interpret this model? हे मॉडेल कसं इंटरप्रेट करणार? To interpret this model, observe this value 0.455. This 0.455 is significance. मी म्हटले मगाशीच माझं रिग्रेशन मॉडेल हे सिग्निफिकंट आहे. याचा अर्थ काय? This age is affected on BP. How to interpret this? This interpretation is that as age increases by 1 year, as age increases by 1 year, then BP is increased by 0.455. जी कितीने वाढणार आहे तो? 0.0455 ने एवढ्यानं तो वाढणार आहे. एका युनिटने वाढवलं तर. समजा मी 10 वर्षानं जर एज वाढवलं तर कितीने वाढेल हो बीपी? मग आता 1 वर्षानं समजा बीपी माझा या केसमध्ये मी तर काढतो, तुम्हाला दाखवतो. या केसमध्ये समजा एज माझं 40 आहे,
बीपी एज 40 असताना, एज इज इक्वल टू 40 असताना, एज 40 असताना समजा मी बीपी एस्टिमेट केला, बीपीची व्हॅल्यू 126 आली, बीपीची व्हॅल्यू 126 आली, तर एज जर माझं 50 झालं, एज इज इक्वल टू 50 देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ बीपी? कोण सांगू शकेल का? बीपीची व्हॅल्यू काय होईल? बीपीची व्हॅल्यू काय होईल? एज 40 असताना 140 असताना 126 होतं, नो प्रॉब्लेम, 126 आलं इथं, प्लस एज कितीने वाढवलं मी आता? 10 वर्षांनी वाढवलं, 40चं 50 वर्ष केलंय, म्हणजेच काय झालं तुमचं 0.45 into 10. If age is increased by 10 years, then the BP is increased by 10 into these times. मगाशी 1 वर्षाने वाढवलं होतं म्हणून 1 पटीने वाढलं, पण ज्यावेळेस 10 वर्षांना वाढवेल त्यावेळेस this into 10 meaning is that एवढ्या मेहनत तुम्ही तुमचे बीपी वाढणार आहे. अशा पद्धतीचे इंटरप्रिटेशन आपल्याला तिथं देता येईल आणि हा जो डेटा आहे तो डेटा इंडिकेट करतो. दुसरी गोष्ट मी सांगायचं विसरून गेलो, आता मी सांगतो तुम्हाला, थोडस एक वेगळ्या पद्धतीने जातो. In regression analysis, the model is statistical model is written as y is equal to beta naught plus beta 1x plus epsilon, and this model has some properties. मी तुम्हाला सांगितलं की इप्सिलॉनला काय म्हटलं जातं? रॅन्डम एरर म्हटलं जातं. इट इज कॉल्ड एज रॅन्डम एरर. हा रॅन्डम एरर आहे. हा रॅन्डम एरर ला काही अझम्पशन असतात, त्या अझम्पशन ते सॅटिस्फाय करते का बघायचं. पहिलं रॅन्डम एरर काय आहे? द इप्सिलॉन आय मिनिंग इज दॅट तुमच्याकडे y1 y2 डॉट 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 y10 समजा 20 असतील इथं ऑब्झर्वेशन, तर मला 20 भेटतील. मी इथे 20 ला काय भेटलं होतं मला? तर बीटा नॉट प्लस बीटा 1 x1 प्लस इप्सिलॉन 1, y2 is equal to beta naught plus beta 1 x1 plus epsilon 2, y20 is equal to beta naught plus beta 1 x1 plus epsilon 2 epsilon 20 अशा मला किती इप्सिलॉन मिळाला? इप्सिलॉन 1 इप्सिलॉन 2 इप्सिलॉन 20, आणि त्याला मी नोटेशन दिलं इप्सिलॉन i is equal to 1 2 dot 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 20. These epsilon are independent. म्हणजे काय? हा इप्सिलॉन 1 आणि इप्सिलॉन 2 एकमेकावरती डिपेंड असता कामा नये. सिमिलरली ऑल इप्सिलॉन आर इंडिपेंडेंट. सिमिलरली द इंडिपेंडेंट आहे. दुसरी महत्वाची काय? तर इप्सिलॉन जो मला मिळालेला आहे, इप्सिलॉन एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ इप्सिलॉन आय म्हणजे ऍव्हरेज मीन, जो इप्सिलॉनचा मीन आहे ज्याला ऍव्हरेज म्हणतो आपण, ऍव्हरेज काय असला पाहिजे? 0 असला पाहिजे, आणि व्हेरियन्स ऑफ दिस इप्सिलॉन आय शुड बी कॉन्स्टंट. तो कसा असला पाहिजे? कॉन्स्टंट. पहिले इंडिपेंडेंट म्हणतोय, नंतर मीन 0 म्हणतोय, नंतर कॉन्स्टंट म्हणतोय, आणि आणखी एक अझम्पशन आपण बघत असतो की कधी रिग्रेशन मॉडेल वापरायचं असतं. तर रिग्रेशन मॉडेल वापरण्यासाठी एक्स आणि वाय मध्ये लिनियर रिलेशनशिप असायला पाहिजे. एक्स आणि वाय मध्ये लिनियर रिलेशनशिप नसेल तर आपण रिग्रेशन मॉडेल वापरू शकत नाही. मग अझम्पशन काय आहे? एक्स आणि वाय आर लिनियरली डिपेंडेंट इच अदर. देयर इज लिनियर रिलेशनशिप. एक जर लिनियर रिलेशनशिप बघितलं, हे इंडिपेंडेंट ऑफ इप्सिलॉन आय बघितलं, मीन 0 बघितला, कॉन्स्टंट व्हेरियन्स बघितला, की आता हे जे माझं अझम्पशन आहे ते अझम्पशन जर ट्रू असतील तरच रिग्रेशन मॉडेल बरोबर आहे. म्हणजे जे मी अझम्पशन इथं मांडलेले आहे ते अझम्पशन जर ट्रू नसतील तर जे रिग्रेशन मॉडेल मी डिफाईन केलंय ते रिग्रेशन मॉडेल बरोबर असणार नाहीये. म्हणून ते अझम्पशन चेक करायला पाहिजेत. म्हणून पुढे गेलो. पुढे काय आहे? दिस विल बी ए अझम्पशन साठी बघितलेलं आहे. मी बघितलं की डेटाचं डिस्ट्रीब्युशन आहे का. इथं मीन बघितला तर मीन याचा आला 0.257 e raised to minus 16. याचा अर्थ झाला 0.00016 टाइम इंटू 2.2 म्हणजे इट इज नियरली इक्वल टू 0. पहिलं बघितलं त्यांचा मीन 0 आहे का आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन कॉन्स्टंट आहे का. स्टँडर्ड डेव्हिएशन कॉन्स्टंट आहे का बघायला स्टँडर्ड डेव्हिएशनचा प्लॉट करायला पाहिजे. आणि दुसरा म्हणजे काय? दिस इज कॉल्ड ॲज अ नॉर्मल प्रोबॅबिलिटी प्लॉट फॉर रेसिड्युअल्स. हा नॉर्मल प्रोबॅबिलिटी प्लॉट रेसिड्युअल काढावा लागतो, आणि यांच्यामध्ये जे काही नॉर्मॅलिटीज अझम्पशन आहे ते नॉर्मॅलिटीज अझम्पशन सॅटिस्फाय होते का बघावं
लागतं. ह्या सगळ्या गोष्टी जर सॅटिस्फाय होत असतील तरच ते डिफाईन केलेलं मॉडेल बरोबर आहे. अशा पद्धतीनं आपण जातो. ओके. देन नेक्स्ट पुढचा काय आहे, तर मी तुम्हाला सांगितलं की बीटा एस्टिमेट कसा करायचा काय आहे. आता त्याच्या डिटेलमध्ये जायला नको आपल्याला, कारण सॉफ्टवेअर हे आउटपुट तुम्हाला देणार आहे. आउटपुट मी आता तुम्हाला रिप्रेझेंट करून दाखवलं. द फिटेड रिग्रेशन मॉडेल इज y hat is equal to 112.126 plus 0.44. The blood pressure increases by 0.54567 when age is increased by 1 year. 90.75 of the variation is in the data explained by the regression. regression ने ते variation explain केलेलं आहे. त्याच्यानंतर for age equal to 32 blood pressure is equal to 1.27 अशा पद्धतीने आलेलं आहे. आता मगाशी आपला प्रश्न विचारला 32 असताना काय येईल, त्या मॉडेल मध्ये फक्त इथं काय टाकली, x ची व्हॅल्यू 32 टाकली तर ब्लड प्रेशर काय आले ते बघितलेलं आहे. जे हायपोथेसिस टेस्ट स्टॅटिस्टिक वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण थोड्या पाठीमागे ठेवूयात आणि मल्टिपल लिनियर रिग्रेशन मॉडेल म्हणजे काय बघूयात. द मल्टिपल लिनियर रिग्रेशन मॉडेल consider the influence of multiple explanatory variable on the response variable y. रिस्पॉन्स व्हेरिएबल y वरती ह्या x1 x2 xk चा सायमल्टेनियसली काय परिणाम होतो ते बघितलं जातं. कन्सिडर रिग्रेशन लिनियर रिग्रेशन मॉडेल. मगाशी मॉडेल डिफाइन करत असताना y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 x1 एवढंच लिहिलं होतं. आता माझ्याकडे नंबर ऑफ व्हेरिएबल्स आहेत आणि नंबर ऑफ पॅरामीटर मी हे केले आणि मॉडेल डिफाइन करून घेतलं. y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 x1 प्लस बीटा 2 x2 प्लस अँड सो ऑन बीटा k xk प्लस इप्सिलॉन. y is a response variable, x1 x2 xk are independent variables, beta naught plus beta 2 beta k are unknown regressor coefficients. Some assumptions मी आता जे assumption तुम्हाला सांगितली की assumption इथं आहे, ते assumption मी आता परत सांगत नाही, पण ते assumption इथं आहेत. and I will go to the example is हा डेटा माझ्याकडे एक्झाम्पलचा आहे. आता ब्लड प्रेशर इज डिपेंड अपॉन वेट आणि एज. हे ब्लड प्रेशर वेट आणि एज वरती डिपेंडेंट आहे का हे मला बघायचं आहे. तर काय करणार, तर आय कॅन यूज SPSS नॉट इन एक्सेल. मी एक्सेल ला जात नाही आता, SPSS ला जातो. आय विल इम्पोर्ट द सेकंड डेटा कंटेन 2 रिग्रेसर्स अँड two regressors and one response variable. Here this blood pressure is y, weight is x1 and age is x2. I will define the model, meaning is that I will check whether the blood pressure is depend on weight and age, whether there is a linear relationship between the blood pressure and weight and age. याच्यामध्ये linear relationship आहे का बघायचं आहे. त्यासाठी रिग्रेशन मध्ये गेलो, रिग्रेशन मध्ये जाऊन लिनियर डिपेंडेंट व्हेरिएबल माय ब्लड प्रेशर, इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स आर वेट आणि एज. हे दोन्ही इंडिपेंडेंट व्हेरिएबल इकडे घेतले आणि स्टॅटिस्टिक्स मध्ये गेलो. स्टॅटिस्टिक्स मध्ये जाऊन जे पाहिजे त्या गोष्टी इथं तुम्ही करू शकता. प्लॉट कुठला पाहिजे का म्हणतो फॉर ऑल पार्शियल प्लॉट्स कंटिन्यू. ओके म्हटलं. अनालिसिस केल्यानंतर मला मिळालं ते r² इज इक्वल टू 0.949. दिस इंडिकेट दॅट द रिग्रेशन मॉडेल मी जे काही डेटा मध्ये रिग्रेशन मॉडेल डिफाइन केले लिनियर रिलेशनशिप, दिस लिनियर रिलेशनशिप इज हाय. त्या y आणि x1 x2 मध्ये जे लिनियर रिलेशनशिप जे हाय आहे. r² ला आणखी पण म्हटलं जातं की डेटा मध्ये जे काही व्हेरिएशन आहे ते व्हेरिएशन एक्सप्लेन करण्याचं मेजर म्हटलं जातं. व्हेरिएबिलिटी इन द लिनियर रिलेशनशिप मध्ये जी व्हेरिएबिलिटी आहे ती किती एक्सप्लेन केली तर 94.9% व्हेरिएबिलिटी एक्सप्लेन केलेली आहे. r² ची व्हॅल्यू ज्यादा, याचा अर्थ जे मल्टिपल लिनियर रिग्रेशन मॉडेल वापरलेलं आहे ते कसं आहे, बरोबर आहे, इट्स ट्रू आणि हे चांगलं मॉडेल म्हणून आपण त्याच्याकडे बघायचं आहे. द व्हॅल्यू रिग्रेशनची व्हॅल्यू काढली इथं. दिस रिग्रेशन इज सिग्निफिकंट. द p value is nearly equal to 0, meaning is that regression is significant, meaning is that age and weight are affected on blood pressure
आणि खालचा टेबल आहे, खालचा टेबल बघितल्यानंतर वेट इज इक्वल टू, वेटचा कोएफिशियंट काढलेला आहे 2.4 अँड एजचा कोएफिशियंट मला 0.545 अँड this p values corresponding to that are 0 0, meaning is that weight variable is significant, age variable is significant. प्रत्येक वेळी रिग्रेसर सगळे सिग्निफिकंट असतील असं काही नाही, पण या केसमध्ये काय आहे, या केसमध्ये मात्र हे व्हेरिएबल सगळे सिग्निफिकंट आहेत. आणि पुढे गेलो, पुढे जाऊन हा प्लॉट काढला, ब्लड प्रेशर वर्सेस वेट, त्या दोन्ही मध्ये असणारा कोरिलेशनचा प्लॉट, स्कॅटर प्लॉट काढला. यांच्या पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे, यांच्यामध्ये पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे. दिस इंडिकेट दॅट ॲज एज इन्क्रीजेस weight increases, blood pressure is also increases, age increases, blood pressure also increases. अशा पद्धतीने त्या गोष्टी बघितल्या जातील. फॉर व्हॉट अबाउट द मॉडेल, इथे एक्सेल वरती केलो, त्याच्याऐवजी मी काय केलं, आता एक्सेलच्या ऐवजी मी पुढे गेलो आणि पुढे जाऊन एसपीएसएस अनालिसिस करून बघितलेलं आहे. आणि एसपीएसएस अनालिसिस केल्यानंतर मला सिग्निफिकंट हा कोएफिशियंट त्याचे मिळाले, कोएफिशियंट ऑफ x1, कोएफिशियंट ऑफ x2 meaning is that this is weight, this is age. आणि खाली गेलो, the fitted regression model y hat is equal to -70.3527 plus this will be this. आता याचं इंटरप्रिटेशन कसं करणार, तर इंटरप्रिटेशन याचा कोएफिशियंट काय आहे, x1 चा 2.72. बघा, the mean blood pressure increased by 2.42 if weight is increased by 1 kg and age x2 remains fixed. हे फिक्स ठेवलं मी इथं आणि फक्त काय वाढवलेलं आहे, तर x1 म्हणजे एज फक्त 1 वर्षानं वाढवलंय, तर y मध्ये काय चेंज होईल, एक्सपेक्टेड y, मीन y मध्ये काय चेंज होईल. आणि x2 फिक्स, x1 फिक्स केला आणि x2 1 युनिटने वाढवला, तर y मध्ये काय चेंज होईल. अशा पद्धतीने त्याचं इंटरप्रिटेशन आपल्याला देता येईल. या गोष्टी इथं आलेल्या आहेत. पाठीमागे तुम्हाला पी व्हॅल्यू, सिग्निफिकन्स व्हॅल्यू म्हणजे काय हे सांगितलेलं आहे, की हाऊ वी शुड लुक फॉर द सिग्निफिकन्स व्हॅल्यू. ह्या पण गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आणि त्याचा अनॉवा टेबल असा असेल तर त्याचं इंटरप्रिटेशन कसं करायचं, त्या पण गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. विथ दिस आय विल स्टॉप हिअर, कारण खालचं हे तुमच्या दृष्टीने महत्वाचं नाहीये, फक्त मला जे काही कन्सेप्ट होते आणि कन्सेप्ट म्हणून काय सांगणं अपेक्षित होतं त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणखी तुमचे काही प्रश्न असतील, मला अपेक्षित तुमच्याकडून प्रश्न आहेत. जर प्रश्न तुमच्याकडून आले तर मी तुम्हाला कुठलेही प्रश्न मला विचारा, मी तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर द्यायला तयार आहे. थँक्यू व्हेरी मच राजू सर. ओके, थँक्यू सर. सर्व अध्यापकांना, विद्यार्थ्यांना, संशोधकांना विनंती आहे की त्यांनी आपले प्रश्न उपस्थित करावेत, आपल्या मनातील शंकांचं निरसन करून घेण्याचा प्रयत्न करावा. एक स्टॅटिस्टिशियन जर आपल्याला समजावून सांगत असेल तर किती फंडामेंटल लेवलला समजावून सांगितलं जाऊ शकतं, याची प्रचिती आता सरांच्या व्याख्यानाच्या माध्यमातून आलेली आहे. तर सर्वांनी आपले प्रश्न विचारायला हरकत नाहीत, कारण सरांनी फंडामेंटल पण कव्हर केलेलं आहे. ॲट द सेम टाईम SPSSचा डेमो देखील दिलेला आहे. पण नुसतं SPSS म्हणजे दॅट विल बी गार्बेज इन अँड गार्बेज आउट until and unless you understand the fundamentals. So please. हॅलो. हां बोला सर, हजारे सर बोला. सुकुमार सरांनी अतिशय छान पद्धतीनं एक्सप्लेनेशन केलं, पण जे SPSS रिअली वापरतात किंवा माझ्यासारखे, हे थोडंसं डोक्यावरनं गेल्यासारखं वाटतंय मला, कारण का ते खूपच. सर त्याच्यासाठी रेकॉर्डेड सेशन देतोय, म्हणजे ते तुम्ही रिपीट करून तेवढाच भाग करू शकताय, कारण त्याच्यासाठी काही इट्स अ मॅटर ऑफ सिलेक्शन. सर बरोबर आहे ना? हा बरोबर आहे. काय हे शेवटी काय आहे, सरांनी एक स्टेटमेंट खूप चांगल्या पद्धतीने केलं, गार्बेज इन गार्बेज आउट अंटिल यू डोंट नो द टेक्निकल थिंग्स. त्यामुळे टेक्निकल गोष्टी ज्या आहेत त्या टेक्निकल गोष्टी आपल्याला माहित असायला पाहिजेत. स्टॅटिस्टिक्स, हाऊ टू इंटरप्रिट द डेटा, जे आउटपुट मिळाले तर आउटपुट कसं इंटरप्रिट करायचं हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत कितीही सॉफ्टवेअरचं नॉलेज आपल्याला असू द्या, कितीही प्रोग्रामिंग नॉलेजचं नॉलेज असू द्या, काही फरक पडत नाही. बेसिक, आता मी थोडंसं वेगळं जातो की स्टॅटिस्टिक्स माणसामध्ये आणि कम्प्युटर सायन्समध्ये, कम्प्युटर सायंटिस्ट मध्ये हा मेजर डिफरन्स असतो. बरेचसे लोक स्टॅटिस्टिकल टूल शिकतात, वेगळे चांगले जॉब मिळतात, पण
आउटपुट इंटरप्रिट करण्याचं जे काही स्किल आहे ते स्टॅटिस्टिक्सच्या व्यक्तीकडे जेवढं चांगलं असू शकतं तेवढं त्यांच्याकडे असू शकत नाही. त्यामुळे स्टॅटिस्टिक्स जे आपण काढतो ते इंटरप्रिट करता आलं पाहिजे, आपल्याला काढता आलं पाहिजे. अगदी बेसिक थिंग असू द्या. म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगताना सांगितलं की माझ्याकडे जर ऑर्डिनल व्हेरिएबल असेल तर ऑर्डिनल व्हेरिएबलचं अनालिसिस कसं करायचं. ऑर्डिनल व्हेरिएबलला मीन काढून डायरेक्ट चालणार नाही. ऑर्डिनल व्हेरिएबल असेल तर त्याला मीडियन हा मोस्ट इम्पॉर्टंट मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी आहे. जर नॉमिनल व्हेरिएबल असेल तर फ्रिक्वेन्सी, मग तिथं मॉडेल व्हॅल्यू महत्वाची असते. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी आपल्याला माहित असायला पाहिजे. आणि चांगली गोष्ट आहे की जे काय अशा ग्रुप आहे आणि ग्रुप एखाद्या स्टॅटिस्टिक्स साठी वापरतोय की इन्व्हाइट करतोय आणि मलाही संधी मिळाली. तसं बघायला गेलं तर मी बऱ्याच नॉन स्टॅटिस्टिशियनला एसपीएस फक्त प्युअरली एसपीएसएस वर लेक्चर दिलेलं आहे की हाव एसपीएसएस. पण आज पहिली वेळ अशी होती की स्टॅटिस्टिक्स आणि एसपीएसएस तसं मी थोडं सांगितलं कारण मला माहिती आहे की एसपीएसएस ज्यादा सांगून पण काय फायद्याचं नाही जोपर्यंत टेक्निकल थिंग्स आपल्याला माहित होत नाही तोपर्यंत. आणि एसपीएसएस मध्ये कोरिलेशन रिग्रेशन करायचं असेल तर क्लिक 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 गोष्टी मिळून जातात. क्लिक क्लिकच आहे शेवटी ते. आणि तुम्ही सरांनी डेमोन्स्ट्रेशन दिलाय की कसं करायचं तर तुम्हाला ते क्लिक क्लिक होऊन लक्षात जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही. पण बेसिक गोष्टी लेक्चर बेसिक छान. सगळ्याच लोकांना माहित असायला पाहिजे. मी फक्त स्टॅटिस्टिशियनच म्हणत नाही की कुठलीही व्यक्ती असू द्या, कारण स्टॅटिस्टिक असं टूल आहे की जे सगळीकडे वापरलं जातं. ओके ओके. पण सर तुमचं लेक्चर मात्र एक्सलंट झालं सर, यात काही वादच नाही. थँक्यू सर. सरांच्या बोलण्यामध्ये एक उत्तम फ्लो होता आणि फंडामेंटलला त्यांनी SPSSची जोड दिली आणि SPSSमधून पुन्हा ते फंडामेंटलकडे आले, जेणेकरून आलेले रिझल्ट आपल्याला प्रॉपरली इंटरप्रिट करता येईल. आणि हेच तर स्किल असतं जे सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. ज्योत्स्ना राऊत मॅडम, काय डाऊट्स आहेत? नाही सर. ओके, थँक्यू. डॉक्टर पांडुरंग सर. नमस्कार सर. हां बोला. काळे सर बोला. हा काळे सर. हा नमस्कार सर. मी थोडा प्रश्न वेगळा आहे माझा लिनियर रिग्रेशन इक्वेशन व्यतिरिक्त. तर SPSS मध्ये सर आपण जे लॉगॅरिथमिक रिग्रेशन इक्वेशन आहे जसं दुसरे प्रकार आहे जसं की एक्सपोनेन्शियल सुपर इम्पोज आहे तर ते आपण काढू शकतो का? काढू शकते, काय प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला दाखवतो. एसपीएसएस मध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे असोसिएशन बघितले जाऊ शकतात. अनालिसिस टूलपॅक मध्ये गेल्यानंतर इथं भरपूर मेनू आहे तुमच्याकडे. मी आता बघताना फक्त एकच बघितलं की रिग्रेशन मध्ये गेलो. रिग्रेशन मध्ये गेल्यानंतर त्याला ऑटोमॅटिक मॉडेल करायला आपण सांगू शकतो. म्हणजे काय, त्याच्यामध्ये जर लिनियर रिलेशनशिप असेल दुसरं कुठलं तरी असेल तरी सुद्धा ते मॉडेल करू शकतं. आणि आपण फक्त आता बघितलं लिनियर रिलेशनशिप आहे तर काय करायचं, त्याच्या पुढे कर्व इस्टिमेशन आहे. त्याच्यानंतर बायनरी लॉजिस्टिक रिग्रेशन. आता लॉजिस्टिक रिग्रेशन काय आहे जात नाही, पद्धतीने करू शकतो. खाली नॉन लिनियर रिग्रेशन म्हणून पण आहे बघा. म्हणजे वेगळ्या पद्धतीचे रिग्रेशन अनालिसिस ते तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम येणार नाही. ओके, थँक्यू सर. थँक्यू. आणखी कोणाला काय? वैशाली मॅडम बोला. गुड इव्हनिंग सर. सर लेक्चर खूपच छान झालं. थोडं स्टॅटिस्टिकल मॅथ्सचं हे होतं त्यामुळे थोडंसं म्हणजे वाटलं, पण अशा तऱ्हेचं आपण साधं हिच्यात यूज केलेलं आहे म्हणजे फॉर्म्युला वगैरे वापरून x1 y वगैरे असे वापरलेलं आहे. पण सर मला एक विचारायचं होतं की आता हे जे आपल्याला टुरिझम मध्ये जर करायचं असेल तर फॉर एक्झाम्पल माझा जो रिसर्च होता त्याच्यामध्ये जेजुरीवर घेतलं होतं मी पिलिग्रिमेज टुरिझमचं. तर यामध्ये माझे बरेच प्रोफाईल तयार झाले होते. म्हणजे टुरिस्ट प्रोफाईल, त्यानंतर हॉटेलचं प्रोफाईल, सेलर म्हणजे फॉर एक्झाम्पल सेलरचं प्रोफाईल, त्यानंतर तिथले वाघ्या मुरळींचं प्रोफाईल, असे प्रोफाईल तयार झाले होते. तर या कंडिशनला आपण प्रत्येक प्रोफाईलला मग आपल्याला प्रत्येक वेळेस ती मेथड करावी लागेल का? येस. काय आहे त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते की प्रोफाईल तुम्ही ज्यावेळेस म्हणता त्यावेळेस त्या प्रोफाईलचं दुसऱ्या प्रोफाईलवरती काय डिपेंडन्सी आहे का. जर एका प्रोफाईलची दुसऱ्या प्रोफाईल डिपेंडेंट असेल तर तुमच्याकडे ग्रुप ऑफ व्हेरिएबल्स भेटतील.
पहिल्या प्रोफाईलमध्ये काही ग्रुप असतील व्हेरिएबलचे, दुसऱ्या प्रोफाईलमध्ये काही ग्रुप असतील व्हेरिएबलचे, आणि मग या दोन ग्रुप मधलं रिलेशनशिप काय आहे का हे बिल्डअप करायला लागतं. आणि या केसमध्ये आता जे मी तुम्हाला म्हटलं, या केसमध्ये स्टॅटिस्टिक्स मध्ये बरेचसे टूल्स आहेत, पण जे सिंपल आता आपण शिकलो की मल्टिपल किंवा लिनियर रिग्रेशन अनालिसिस, ह्या गोष्टी मात्र इथं डायरेक्टली वापरता येणार नाहीत, कारण तुमचा रिस्पॉन्स कसा आहे त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड राहतात. आणि ग्रुप अनालिसिस करत असताना कोरिलेशन म्हणून जो कन्सेप्ट आहे, मगाशी जे आपण शिकलोय ते कोरिलेशन मध्ये आणखी एक गोष्ट येते, कॅनॉनिकल कोरिलेशन म्हणून कन्सेप्ट असतो की ग्रुप ऑफ व्हेरिएबल, पहिल्या सेटमध्ये ग्रुप ऑफ व्हेरिएबल आहे, दुसऱ्या सेटमध्ये ग्रुप ऑफ व्हेरिएबल्स आहेत, आणि त्या दोन ग्रुपचं इंटर रिलेशनशिप कसं आहे हे जर बघायचं असेल तर कॅनॉनिकल कोरिलेशन म्हणून एक कन्सेप्ट आहे की तो कोरिलेशन आपण इथं वापरू शकतो. ओके, मग हे आपल्या सॉफ्टवेअर मध्ये पण आपल्याला करता येऊ शकतं का, हे जे तुम्ही म्हणतायत ते करता येऊ शकतं, ग्रुप ऑफ कोरिलेशन? येस करता येऊ शकतं, काय प्रॉब्लेम नाही. बरं, मग त्यामध्ये फक्त आपल्याला 2च ग्रुप करता येतात मी दोन का त्यापेक्षा जास्त ग्रुपचंही करता येतं? नाही, करू शकता ना तुम्ही, पण बघताना हे दोन्ही मध्येच बघत राहायचं. एका वेळी 4 मध्ये बघता येणार नाही तुम्हाला, कारण ग्रुप ऑफ व्हेरिएबल्स म्हणून मी तुम्हाला म्हटलं तर ती दोन गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला सांगितलं वाघ्या मुरळीच्या मध्ये प्रोफाईल वेगळी आहे, मग दुसऱ्याची प्रोफाईल आणखी वेगळी आहे, तिसऱ्याची प्रोफाईल वेगळी आहे, त्या प्रोफाईलचं एकमेकाशी इंटररिलेटेड बघायचं आहे. ओके, मग यामध्ये आपण घेताना जास्तीत जास्त किती व्हेरिएशन घेऊ शकतो? नाही, ते आता डिपेंड्स, डेटा टू डेटा, प्रॉब्लेम टू प्रॉब्लेम डिपेंडन्सी येते त्याची. ओके, म्हणजे याला लिमिट असं हे नाहीये? नाही, प्रॉब्लेम काय आहे त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड राहतात. ओके, थँक्यू व्हेरी मच सर. येस. हा सर, नमस्कार. सर, आपण पाहिलं की जर समजा दोन व्हेरिएबल्स मध्ये किंवा व्हेरिएबल मध्ये जर लिनियर रिग्रेशन असेल तरच आपण काय करू शकतो की रिग्रेशन वापरू शकतो. ओके सर, आता मल्टिपल लिनियर रिग्रेशन मध्ये आपण सांगितलं की 2 व्हेरिएबल्स असतात, तर त्या कधी कधी असं होऊ शकतं का की एखादा व्हेरिएबल लिनियर असू शकतो, अदरवाईज दुसरा व्हेरिएबल लिनियर असू शकत नाही? येस, तुम्ही ज्या म्हणता ते आताच मी तुम्हाला दाखवतो. थोडस चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. बघा, मी मॉडेल लिहितो. y इज इक्वल टू, आता मॅथमॅटिक्स मध्ये जातो थोडस, y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 x1 प्लस बीटा 2 x2. आणि असं घडलं माझ्याकडे की y आणि x1 मध्ये लिनियर रिलेशनशिप आहे, पण y आणि x2 मध्ये लिनियर रिलेशनशिप नाहीये. सर, हा तुमचा प्रॉब्लेम आहे ना? हा, येस सर, येस सर. येस. आता y आणि x2 मध्ये नाही, म्हणजेच काय, तर y कशावरती अवलंबून आहे? फक्त x1 वरती अवलंबून आहे. जर y आणि x2 मध्ये काय रिलेशनशिप नसेल तर मी मॉडेलमध्ये हे घेणारच नाही. मी फायनल मॉडेल लिहिताना काय देणार आहे? y इज इक्वल टू बीटा नॉट प्लस बीटा 1 x1. ज्याचं y वरती इम्पॅक्टच पडत नाही तो व्हेरिएबल मॉडेलमध्ये घेण्यात काहीच अर्थ राहत नाही. यू शुड रिमूव्ह दिस व्हेरिएबल फ्रॉम द मॉडेल. ओके सर, ओके. येस. थँक्यू सर. हॅलो सर. हा सर, सर, माझा प्रश्न योग्य आहे की नाही मला माहिती नाही, पण विचारतो मी. विचारा, काही प्रॉब्लेम नाही. योग्य अयोग्य काही नसतं, सगळ्या गोष्टी योग्य असतात. सर, आपण जर ऑक्युपेशन ऑफ द रिस्पॉन्डंट आणि इन्कम ऑफ द रिस्पॉन्डंट ह्याच्यातलं कोरिलेशन आपल्याला काढायचं असेल समजा, तर कशा पद्धतीने आपण काढू शकतो किंवा काढता येईल की नाही? तुम्हाला सांगतो, ऑक्युपेशन हा जो गोष्ट आहे ती कॅटेगरिकल व्हेरिएबल आहे. तर कारण ऑक्युपेशन ह्या काय असतात, वेदर इट इज अ गव्हर्नमेंट सर्व्हर, वेदर इट इज प्रायव्हेट सर्व्हर, वेदर इट इज हाऊस वर्कर, वेदर इट इज अ सिम्पली वर्कर, म्हणजे वेगळ्या पद्धतीची ऑक्युपेशन असू शकतील ना. आणि तुम्ही दुसरा काय व्हेरिएबल म्हटला? इन्कम ऑफ द रिस्पॉन्डंट. इन्कम ऑफ द रिस्पॉन्डंट. आता इन्कम हा कंटिन्युअस टाईप व्हेरिएबल आहे, इन्कम वेगळा असू शकतो ना. मग अशा केसमध्ये काय करायचं, तर तुम्ही जे मला विचारलं, तर आता काम करा की ऑक्युपेशन किती आहेत. समजा माझ्याकडे 4 पद्धतीचे ऑक्युपेशन आहेत. म्हणजे मी आता घेतो इथं की ऑक्युपेशन 1, ऑक्युपेशन 2, ऑक्युपेशन 3, ऑक्युपेशन 4, हे 4 पद्धतीचे ऑक्युपेशन्स आहेत. तर काम करा, ऑक्युपेशन 1 असताचा डेटा जो आहे तो वेगळा करून घ्या. म्हणजे त्यांची जी काय आपण काय आता म्हटलं होतं आपण
की इन्कम ना, इन्कम ऑफ द इन्कम. ऑक्युपेशन 1 असणारी इन्कम असणारी डेटा सेट आहे तो सेपरेट करून घ्या. हा तुम्हाला ऑक्युपेशन 1 असणारा इन्कमचा डेटा भेटून जाईल, ऑक्युपेशन 2 असताना भेटून जाईल, ऑक्युपेशन 3 असताना भेटून जाईल, ऑक्युपेशन 4 असताना भेटून जाईल. आणि काम करा काय, ऑक्युपेशन 1 असताना जो इन्कम मिळालेला आहे त्याचा ऍव्हरेज काढा, ऑक्युपेशन 2 असताना इन्कम जो मिळतं त्याचा ऍव्हरेज काढा, ऑक्युपेशन 3 असताना मिळाल्याचे ऍव्हरेज काढा आणि 4 असताना मिळाल्याचे ऍव्हरेज काढा. आणि हे ऍव्हरेजेस आहेत ना, ते ऍव्हरेजेस जवळजवळ येतात का बघा. जर ते ऍव्हरेजेस जवळजवळ आले तर तुम्ही काय म्हणू शकता, ऑक्युपेशन आणि इन्कम मध्ये काही फरक नाही, काही डिपेंडन्सी नाहीये. आणि जर मात्र यांच्या ऍव्हरेजेस हे एकमेकापासून लांब पडले तर तुम्ही काय म्हणणार, तर ऑक्युपेशन आणि इन्कम ऑफ द पर्सन दे आर डिपेंडंट, यांच्यामध्ये असोसिएशन आहे. लक्षात आलं का? ओके सर, थँक्यू. येस सर, थँक्यू व्हेरी मच. आपण आपला मौल्यवान वेळ आज दिलात आणि आम सर्व सहभागी विद्यार्थी, संशोधक, अध्यापक यांना विनंती केली, मार्गदर्शन केलं. मी आमच्या महाविद्यालयातील संग्राम पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शनाचं काम करावं, प्लीज. ओके सर. सर, सुरुवातीला मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. प्रवासामध्ये असल्यामुळे थोडंसं नेटचा इश्यू होता मला, त्यामुळे काही सेशन थोडेसे माझे मिस झालेले आहेत. तरी पण सरांचं खूप छान पद्धतीने, जेवढं ऐकलं तेवढं छान पद्धतीने झालेलं आहे. देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ संचलित देवरुख जे आठले सप्रे पित्रे महाविद्यालय आहे, या आठले सप्रे पित्रे महाविद्यालयातील भूगोलशास्त्र विभाग आणि त्याशी जोडलेलं संयुक्त त्याशी जोडलेली दुसरी कॉलेज या अंतर्गत चालू असलेला SPSS संदर्भातलं जे हे पुष्प आहे आजचं, या पुष्प जे आहे ते त्याचे जे मार्गदर्शक होते ते माननीय सुकुमार विठ्ठल राजगुरू सर यांनी खूप छान पद्धतीनं त्यांचा विषय जो आहे तो छान पद्धतीनं आज समजावून सांगितलेला आहे. तर सर, सुरुवातीला मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो या ठिकाणी. तसेच आमचे गुरु माननीय डॉक्टर सरदार पाटील सर यांनी या व्यासपीठ आम्हानी विद्यार्थी प्लस सर्व रिसर्चर यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचंही आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या आमच्या प्राध्यापक मोहिते मॅडम तसेच तांबे मॅडम यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच उपस्थित सर्व रिसर्चर्स आणि विद्यार्थी यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा सेशन जो आहे तो संपला मी असं जाहीर करतो. थँक्यू, धन्यवाद. धन्यवाद पुनश्च एकदा सर्वांना. राजगुरू सर, आपले मनापासून आभार. थँक्यू सर. यस, उद्याचं सेशन सायंकाळी 4 वाजता नेहमीप्रमाणे. याचं जे प्रॅक्टिकल आहे ते आपण जमा करायचं आहे, त्याच्यासाठी हायपोथेटिकल डेटा वापरा आणि आपण ते असाइनमेंट क्लासरूमला सबमिट करायचं. त्याच्यासाठी आवश्यक लिंक आपणासोबत रात्रीपर्यंत शेअर केली जाईल. सुहास देवेकर सर, आपणास काहीतरी करायचं. आजचा तुम्ही डेटा देणार आहे का आपण तयार नाही, करायचं? तुम्ही हायपोथेटिकल वापरा. तुम्ही तुमच्या ओके सर. संशोधनातला डेटा घेऊ शकता किंवा ओके सर, हायपोथेटिकल डेटा तुम्ही क्रिएट करा, जसं तो एज, ब्लड ग्रुप, ब्लड प्रेशर वगैरे असा घेतला, तसं तुमच्या ओके सर, विषयाच्या अनुषंगाने तुम्ही हायपोथेटिकल डेटा क्रिएट करू शकता, प्लीज. ओके सर, ओके. थँक्यू ऑल. थँक्यू. मी कॉल कट करतो.